टेक्नॉलॉजी ज्यामध्ये आहेत 15 गिअर्स आणि 3 रेंज HML चा दम. जेन्युइन साइड शिफ्ट टेक्नॉलॉजी जी देते हवेतील स्पीड ऑप्शन, कार सारखा आराम. टेक्नॉलॉजी जी कम्फर्ट आणि ट्रान्समिशन मध्ये आहे नंबर 1. टेक्नॉलॉजी ज्यामुळे आपण काम करता जास्त झटपट उत्तम. अत्याधुनिक टेक्नॉलॉजी, लेटेस्ट फीचर्स, प्रत्येक तरुण शेतकऱ्यांची पहिली पसंत. महिंद्रा युवो टेक प्लस अत्याधुनिक टेक्नॉलॉजी सह याचे प्रत्येक फीचर आहे उत्कृष्ट, सगळ्यांपेक्षा वेगळे. ट्रान्समिशन टेक्नॉलॉजी मध्ये नंबर 1. 40 ते 50 HP श्रेणीमध्ये देशात प्रथमच. यामध्ये मिळतील 12 फॉरवर्ड आणि 3 रिव्हर्स गिअर, जेन्युइन साइड शिफ्ट, स्पीड निवडण्याच्या पर्यायांसोबत पूर्ण 15 गिअरचा दम, म्हणजे जलद होणारे प्रत्येक काम जास्त झटपट उत्तम. 30हून अधिक ऍप्लिकेशन वापरण्याचा पर्याय आणि ऍप्लिकेशन अनुसार गिअर निवडण्याचे स्वातंत्र्य, म्हणजे डिझेलचा खर्च कमी आणि गुंतवणुकीची योग्य किंमत. भरणी असो किंवा नांगरणी, टेक्नॉलॉजीमुळे हा बनतो प्रत्येक कामात नंबर 1. ताशी 1.46 किलोमीटर ते 32.17 किलोमीटर पर्यंतचा हवा तो स्पीड निवडा. त्याबरोबरच यात आहे लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे फुल कॉन्स्टंट मेश ट्रान्समिशन. गिअर बदलणे झाले सोपे आणि मिळते कार सारखे सहज शिफ्टिंग, म्हणजे कम्फर्ट मध्ये नंबर 1. अवजड उपकरणे ओढताना सुद्धा मिळतो भरपूर फॉरवर्ड आणि रिव्हर्स वेग. प्रत्येक काम होते झटपट आणि उत्तम. नवीन टेक्नॉलॉजी घेऊन आले, प्रत्येक फीचर मध्ये दम. महिंद्रा युवो टेक प्लस टेक्नॉलॉजी मध्ये नंबर 1. महिंद्रा ट्रॅक्टर्स, टफ हरदम.